एक खाऊ, एक भांडी. वेगळींना शेंग देते नाही तर भांडायला नको. इकडे बघा, हा इकडे आमच्या साक्षीताईंचं घर आणि त्यांच्या बाजूलाच अजून एक काकी आपल्याकडे जे कामाला येतात ते. चला, हां हॉल मोठाच पाहिजे म्हणजे माणूस लांबचा माणूस दिसला नाही पाहिजे इकडे. काय जायचं ते भेटेन. हे काजलची मैत्रीण, हे दोघं जण मैत्रिणी. नमस्ते सर्वांना. नमस्ते. तर आम्ही बघा आता टायटल तुम्ही वाचलंच असेल की आपण आपल्या घरी जे एवढे महिने काम करतात आहेत आपण त्यांच्या घरी जाणार आहेत त्यांना काहीतरी गिफ्ट्स घेऊन. थोडेफार गिफ्ट्स आम्ही घरातूनच घेतलेले आहेत, ते काकींनी पकडलेले आहेत. काय काय गिफ्ट देणार ते पण दिसणार. आणि गिफ्ट घ्यायला आता मॉलमध्ये पण जायचं आहे, डीमार्ट मॉलमध्ये. तर त्या निमित्ताने काकीची पण अजून एक विश पूर्ण होईल. कारण की काकी अजूनपर्यंत डीमार्टला गेले नाही मी. कधीच डीमार्टमध्ये नाही आणि मॉलमध्ये गेलेले नाही. त्या निमित्ताने काकी पण फिरून घेईल. बरोबर. चला पहिला आपण तिकडून गिफ्ट्स घेऊया. काय काय घ्यायचं ते बघूया आपण सर्वांसाठी. आणि आता कसं आम्ही चाललो आहे ना मुंबईला थोड्या दिवसांनी. काय आलो गावी भंगार असे येतात. भंगारवाली गाडी भाषी येतात. काजल आपले व्ह्युअर्स म्हणतील त्यांना गिफ्ट काय तुम्हीच आमच्यासाठी गिफ्ट आहे. जाऊया. तुम्हाला रोज गिफ्ट मिळतो ना आमचे व्हिडिओज येतात ते. आज मी न्यू पर्स घेतली. बघा आता आपलं डीमार्ट आपल्या घरापासून गाडीने बोलला की 5-8 मिनिटात आपला डीमार्ट येतो. आता सरळ गेलं की आपला डीमार्ट येणार. पार्किंग फुल आहे. एवढं चालायला लागलंय ना की पार्किंग फुल नेहमीच होते इकडे. दुपारपासून गर्दी आहे. इकडे आलात नाही ना काकी, कधीच नाही आलात ना. आता आतमध्ये जाऊन ना व्हिडिओ शूटिंग नाही करू शकत, काकीचे फोटो काढूया रिएक्शनचे. काय अलाउड नाही ना. नाही अलाउड. झाली का शॉपिंग? काय घेतलं आता तिकडे दाखवूया. तर हे सर्व वाटायच्या गोष्टी घेतल्यात ना. बसा, नंतर ते सेपरेट करायला लागण्यापेक्षा होत सर्व खाली याचं. काकी कसं वाटलं डीमार्ट? छान वाटलं. काकी बोलते चक्कर येऊन पडेल. प्रथमच बघितलं पण काय रे बापरे बापरे. मोठं आहे काय? मोठा आहे खूप. आणि सगळं व्यवस्थित सगळं आणि सर्व व्यवस्थित लाईनीतून एकदम अरेंज करून लावलंय ना. हा घ्यायचा सगळं. माझी कार प्रॅक्टिस पिकअप अँड ड्रॉप करून आणि डीमार्टला येऊन जाऊनच झाली. झाली. चला सर्वात पहिला घर कोणाचा? नमिता वहिनीचं येतं ना सर्वात पहिलं. आम्ही 2-3 जणांना इन्फॉर्म केलं आहे पण त्या पहिला जातो त्यांच्याच घरी आम्ही फोन केला होता पण त्यांचा लागला नाही ना, काय उचलला नाही. त्यांना इन्फॉर्म केलेलं नाही आहे तर त्यांच्या घरी डायरेक्ट चाललो आपण. बघा हे गावातल्या रस्त्यावर आहे म्हणजे अजून स्लोपवर चाललो आपण. आणि इकडे काकी पण मला वाटतं पहिल्यांदाच त्यांच्या घरी सर्वांच्या घरी असेल ना. आणि रस्ते बघा काजल किती स्लोप आहे दाखव रस्ते. आणि हाच झाड आहे ना इकडे तू आपलं हे केलं होतं ना, पूजा केली होती ना. भारी आहे ना इकडचं. चांगलाच आहे. थोड्या वेळातच आपल्या इकडे जे पहिले काम करणारे आहेत ना त्यांचं घर आता लवकरच थोड्या वेळात येईल. ते रेडी आहेत का नाही माहीत नाही, बघूया. रेडी नसेल तर ब्लर करून दाखवेल तुम्हाला. बाबाची शाळा गेली. हा बघा स्लोप बघा किती गावातला आहे. तिथे रोज आपण सोडायला येतो ना त्यांना. आणि तुम्हाला एक सांगायचं की आम्ही या ठिकाणी रोज आम्ही ना ह्यांना सोडायला येतो. इकडे फर्स्ट आहेत, मग पुढे 2-3 जण आहेत. आता बघा या आपल्याला मळ्यात न्यायची गाडी ही आतमध्ये खाली. आलं.
आहे नमिता वहिनीचं घर. पहिलं घर इकडे. आणि काय गिफ्ट आणलं ते पण दाखवूया ना. त्यांचा मुलगा पण गेला तिकडनं. तो त्यांचा मुलगा होता का? हा, मी कसं सर्वांना ओळखत नाही. आता गिफ्ट आणलेलं आपण. पिशवीत देऊया एक एक. एक एक पिशवीत. एक खायला पुडा दिलेला आपण. एक त्यांना डब्बा दिलाय वापरायला किचन मध्ये. आणि सोबतच त्यांना एक निरंजन. आणि काजलचं पर्स कुठे आहे? माझं पर्स इकडे आहे. हा, आणि पर्स मध्ये आपल्याला चला पॅकेट आपण बनवलंय ना त्यांच्यासाठी. हम्म. ते एक पॅकेट. हे बघा पूर्ण गाव. हा, एक एक पॅकेट प्रेझेंट पाकिट दिलं त्यांना. त्याच्यात आतमध्ये आम्ही त्यांना थोडीशी अमाऊंट दिली. हा. चला जाऊया. चला. हवा किती सुंदर येते ना काजल इकडे. चला पहिल्या लेडीज लोकांनी जावा. लेडीज तो घर आहे ना. चला चहा पाणी घ्या. आतमध्ये कुठे चाय? चाय विचारतायत. चाय? कुठे चाय आता? आता आम्ही जेवलो. हो. इथे या. या या इकडे या. उजेड आहे ना. उजेड आहे बाहेर. उजेड मग उजेडात. नाचतायत. हे आमचे नमिता काकी. ह्यांना काही काय जेवण बनवायचं ते सांगायला लागत नाही. अगोदरच जेवण. हा, तर काय काय गिफ्ट त्यांना दे. एक एक काजल. एक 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 दे. पाडशील नाही तर काजल. नको हे बघ घालव. हे घ्या. एक खाऊ, एक भांडी, एक बक्षीस आणि देवाकडे बक्षीस. थँक्यू आमच्याकडे काम केल्याबद्दल. ह्यांचं नाव नमिता काकी, बरोबर. आणि यांची क्वालिटी सांग. म्हणजे सांगावं नाही लागत काय काम करायचं किंवा काय. आणि फिश तर खूप चांगले बनवतात. आणि ह्यांच्यामुळे मी माखलं खायला लागली. ऍक्च्युली पहिलं ह्यांनी बनवलेलं त्यापासून मी ती फिश खायला लागली. नाही तर मी आधी खायची नाही कधी. बरोबर. आणि नॉनव्हेज तर खूप टेस्टी बनवतात. व्हेज पण चांगलं बनवतात. ह्यांचं घर आपण तुम्हाला आता रिनोव्हेट केल्यानंतर दाखवूया. आता काम चालू आहे आतमध्ये. बाहेरचा परिसर बघा. चाय आता वाजले 2:30. आता नको. हां, आता साक्षीता इकडे जाऊया. चला थँक्यू. तर आता आपलं झालं इकडे घर नंबर 1. इकडे एक काकी आपले काम करतात. इकडे दुसरे ताई काम करतात पण ते आता घरी नाही आहेत. म्हणून आपण डायरेक्ट 3ऱ्या आणि 4थ्या ताईच्या घरी जाणार आहे. समोर बघ. अरे मांजर बघ. हे रुणालीचं घर. हो, नाही घरी लॉक आहे. समोर आपण जाणार आहे. इकडून गाडी साईडलाच पार्क करूया ना इकडे. लय तिथे घेतली गाडी. इकडे दोघं आहेत ना, दोघींचे एकत्रच घ्या. दोघींना सेम देते नाही तर भांडायला नको. नाही तर कलर वरतून पण भांडण व्हायचे. भांडणं व्हायची. आणि हे 2 घे. हे त्यांचं घर ना. हे बघा असं जाऊन असा टर्न घेऊन येणार. बाबूचं नाव काय? हे आमच्या साक्षीताईचे 2 मुलं आहेत. हा छोटा आहे ना. हा मोठा आहे. मग हा छोटा आहे. एक शाळेत गेला. नाही 4थीला. आता आम्ही चाललो मुंबईला ना, म्हणून तुमच्यासाठी जरा गिफ्ट घेऊन आलोय. हे पण आणि हे पण. हे दोन्ही. हे साक्षीताई आणि सुगंधा काकी. चला जाऊया. नको बघू. हे घे. नको बघू. नको इकडे घे. घे तरी. घे. मोबाईलवर बघत असतो. खाऊ. म्हणून त्याचाच व्हिडिओ काढतो. स्वतःला बघेल आता उद्या. ते झालं. उभा राहून दे काजल. उभा राहून दे. नाही तो हुशार आहे पक्का. ही बाई हिच्याकडे बघ. इकडे दिलं सर्व. काय विसरली का अजून? माझ्या ह्याच्यात
बघ तरी ते बघ बोलणार नाही मी तुझ्याशी. माझा तुझ्या फोटोमध्ये तू दिसणारच नाही. माझं तोंड नाही आहे हा? चला. आणि ह्यांची क्वालिटी सांग, काय जेवणाबद्दल क्वालिटी? नॉनव्हेज चांगलं बनवते आणि हा. भरपूर क्वालिटीज आहे. म्हणजे हा. सगळं आपल्यासारखं करते. व्यवस्थित काही एकदम. बोलायला वगैरे लागत हां, नाही. मॅनेजमेंट जर मला कोणाच्या हातात द्यायची असेल ना, हा, तरी. तर हिच्या हातात देईल. कारण ही ताट वाढणं, जेवण वाढणं, आणि लक्षात चांगलं की राहतं की कोणत्या किती वाट plate, किती हां, plate कोणत्या वाटीत काय वाढायचं ते सर्व माहिती आहे. बाकी तुम्ही चुकता एकदा, हा. ती चुकणार नाही. लक्षात ठेवते. हां, तर या सर्व क्वालिटी ह्यांच्यामध्ये आहेत. चला, आता नंतर आल्यावरती परत या कामाला. ह्यांचं नाव साक्षीताई आणि हे ह्यांचे सासू. काय नाव आहे तुमचं? माझं विजया पडाय. हां, आता हे ह्यांच्यापेक्षा मास्टर शेफ आहे. नंतर कधी मोठी गँग आली की तुम्हाला बोलू. 20-25ची गँग आली ना. चालेल चालेल. ये गेला गेला. काय मुलाचं नाव काय? विराज विराज विराज. आणि हे बघा यांचं घर, सुंदर घर आहे. बाहेरून दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, हा इकडे आमच्या साक्षीताईंचं घर आणि त्यांच्या बाजूलाच अजून एक काकी आपल्याकडे जे कामाला येतात ते. चला, घरात पोपट. आता नेक्स्ट घर कोणाचं काजल? सुगंधा वहिनीचं. इकडे चला, ये. चप्पल काढायची गरज, घालायची पण गरज नाही, डायरेक्ट. हे बघ, इकडे चालले मी. ये. आया त्याची. आया, हम लोग भी आया. चलो, काजल फोन आला तुझं वाटतं. बघा या काकी, गावातलं घर बघा, हॉल बघा केवढा मोठा आहे यांचा. वा, हा घर आमच्यापेक्षा सुंदर आहे. हॉल मोठा पाहिजे. हां, हॉल मोठाच पाहिजे, म्हणजे माणूस, लांबचा माणूस दिसला नाही पाहिजे इकडे. चला काजल, ह्यांना गिफ्ट द्यायच्या अगोदर ह्यांची क्वालिटी सांग. काकी जवळ आहे जरा, दिसत नाही आम्हाला. हां, ह्यांची क्वालिटी सांग. ह्यांची क्वालिटी बोलायला गेलं तर म्हणजे सांगावं नाही लागत की हे काम करायचंय किंवा काय, जे काय दिसलं ना समोर पटापट पटापट करू. हां, म्हणजे फटाफट चटपटीत, म्हणजे वेट नाही करणार कामाचं. हेच आहे. हां, कामाची वेट नाही करणार, पटापट ते सांगायच्या अगोदरच होऊन जाईल सर्व काम. जेवण पण चांगलं, व्हेज जेवण पण, नॉनव्हेज पण चांगलं. एक दिवशी ह्यांनी जो चिकन बनवलं तर ह्यांना टिप मिळाली त्याच्यावरती. चला, आता ह्यांना जे गिफ्ट आणलं ते दे. ह्यांचं नाव काय काजल? सुगंधा वहिनी. हां, या या. या. भांडणं व्हायला नको म्हणून सेम कलरचे डबे आणले सर्वांना. मी लहान आहे काय एवढे आणले ते. म्हणजे काय, सगळं लहान आणलं. लहान मुलं खातात असं का थोडं आहे? जे दिलं ते सर्वांना सेम. हां, फक्त ते लहान मुलं ज्यांच्या घरी त्यांना वेगळं. मुंबईवरून पण आणू खाऊ काय? जायच्या आधी भेटेन एकदा. हा येशील? हो. तेव्हा आम्ही रानात आता कुठे जातात? कपडे राहिले ते मला काळजी लागली. घातले कपडे बाहेर. कपडे धुवायचे राहिले ते. 2 बालट्या कपडे. चला, त्यानिमित्ताने आपल्याला पण सर्वांचं घर हो, बघायला, मी बघायला पण मिळालं. सर्वांच्या घरी नाही आलो होतो ना. नाही, आणि काकी तर आलीच नव्हती एकदा मी पण. आलेलीच नाही. काकीला तर समजलं कोणाचं घर कुठे आहे. म्हणजे कशाला मुद्दाम कोणाचं होय. आधी ढोकरं दुखतात. तो बघ, आता केला ना बाय त्यांनी. समोरचे आता हे बघ, आजूबाजूला बघ सर्व ग्रीन ग्रीन झालंय बघ. हो, म्हणजे रस्त्याच्या इकडे. हा, पहिले एवढं ग्रीन नव्हतं बघ, लेफ्ट नव्हतं. राईट साईडला बघ. आता थोड्या वेळाने ग्रीन ग्रीन अजून बाहेर येत राहणार. पाऊस पडायला लागला ना. आणि इकडूनच आम्ही नेहमी टर्न घेतो बघा, असं येतो इकडे आम्ही नेहमी टर्न घेतो. असं रुणाली आहे ना. रुणाली आली ना अजूनपर्यंत. आतापर्यंत तुम्हाला सांगतो, इकडे आमचे झाले आहेत बरोबर 1 किलोमीटर, 1.1 किलोमीटर झालं आहे. म्हणजे रोज रात्री आम्ही त्यांना इकडेपर्यंत सोडायला येतो, इकडून गाडी टर्न घेतो आणि परत घरी. आणि हे रोज आहे, रोज. जेव्हा पण आपले रात्री तर रोजच असतात कामाला, तर रोज आम्ही इकडे सोडायला येतो. तुम्ही विचार करा मग, कारण आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आपण त्यांना बोलवलं आहे, तर आपण त्यांना वर्ड दिलं होतं की तुम्ही याल तर आम्ही तुम्हाला, रात्रीची वेळ असं 10-11 पण वाजतात, तर त्यांना सोडणं गरजेचं आहे. आता आज एक ताई जी नाही भेटली आपल्याला, ती आहे का घरी बघ. तिला फोन लावते आधी. 3 वाजलेत बोललेली, 3ला येईन घरी. आमच्याकडे ते एक अजून ताई नाही म्हणू शकत, आमच्या देशची आहे. हा, माझ्या तर तिला, हां, तर ॲक्च्युली माझ्यापेक्षा छोटी वाटतं ती, है ना. हा हा, तुझ्यापेक्षा छोटी. तर तिला मी डायरेक्ट तिच्या नावानेच बोलतो, रुणाली. रुणाली. हां, कधी कधी ना बॅक गेअर नाही लागला ना, तर गाडी पुढे घ्यायची आणि मग पाठी घ्यायची.
त्याला जास्त ओढत नाही राहायचं. घे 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 जांदो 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 बस बस एवढं तर जाण दो. आता कुठे जाण दो. गाडी जांदो. ते ट्रकवाले बोलले बस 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 बस. ट्रकवाले बोलतात ना. ह्या साईडला बसणाऱ्यांना असं वाटतं की गाडी एकदम खूप त्या साईडला आहे, पण ड्रायव्हरला माहिती असते गाडी किती फिरते आणि किती नाही होत. हो आता इकडे हे सगळं तेच लोकेशन जंगलच आहे. जंगल. हे तीच लोकेशन आहे जिकडे आपण इकडे नदी बघायला आलो. भात शेती दाखवतो. माझ्या राईट साईडला भात शेती आहे. हे रस्ते असे बघायला छान वाटतात, पण जर दोन गाड्या आले ना की मग जरा इकडे तिकडे होतं. आता बघा राईट साईडला हे एकदम ओपन प्लॉट्स आणि भात शेती एकदम छान वाटते बघा. हे जी शेती आहे इकडे आता ते उगवल्या की हिवाळा काळ चालूच आहे. है ना? आता पावसाच्या मध्येच आपण जेव्हा परत येऊ ना तेव्हा एकदम छान वाटेल ते बघायला. या निमित्ताने तुम्हाला गाव पण पूर्ण बघता आलं, आतून बाहेरून सर्व व्यवस्थित. आणि एक जण आपल्याकडे जे काम करत होती आय गेस नाही रुणाली ताई. हा हा रुणाली ती घरी नाही बरोबर. होय घरी नाही. आणि आम्ही देवाच्या पाया बिया पडून आलो, पण टिक्का बिक्का लावून इकडे तिकडे झाला. नाही, नाही. घरी. हे काय आणलात? हे काय आहे? काय नाही ग काय आहे ते तर मला माहिती आहे. हा काय चला थँक्यू. कडकडीत सुट्ट. सुट्ट सुट्ट गेलीस तर फोन दे. हा हा करेन ना. बस काय जायच्या आधी भेटेन. हे काजलची मैत्रीण, हे दोघं जण मैत्रिणी. चला जायच्या आधी येईन एकदा. हा चिकन खायला बघ. हा फोन करेन. होय हा चालेल. बघते कस्टमर कसे चला आहेत. रविवारी चिकन खायला सर्वांनीच या माझा. फोन करते फोन. हा चल. झाले. अजून कोण राहिलंय का काजल? हो कोण राहिलंय? काकी. मग त्यांच्या घरी गेली पाहिजे की नाही गाडी? आणि त्यांच्या इकडे डायरेक्ट सांगा की मी फिरते. चला. असं नाही, आता तुम्हाला तर दिलंच पाहिजे ना. मेन तर काकी आहे. मग काय पूर्ण सगळ्यांच्या मॅनेजमेंट आधी काकी आहे. माझे पुढचा मॅनेजमेंट हँडल करायला द्यायचं असेल तर काकीच्या हातात. मग चला. हे बुबू इकडे पण आली. ही बघा. हा हा चला चला. चल चल चल. आलो आलो. चला खाली उतर. ठेवते ना. चला. एक बघा गिफ्ट्समध्ये कॉमन काय काय हे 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 उघडून दाखव काजल. सर्वांना उघडून नाही माहिती आहे ना ते, त्यानिमित्ताने ते इकडे उघडून. हे बघा एकदम मस्त चकचकीत निरंजन निरंजन एकदम देवाचं एकदम गोल्डन बुबू, काढल्यावर तुला नाही एकदम आहे? छान वाटेल बघा. ते दिलंय सर्वांना. एक असंच काहीतरी. आता खाण्याची वस्तू कशी खाऊन लगेच संपतात. आणि किचनवेअर. आणि आपलं आता पाकिटं किती राहिलेत? पाकिट 2. एक रुणालीची आणि काकीची. पाकिट दोघी. दोन्ही पाकिटं दाखवा आम्हाला. हे 2 राहिले. एक काकीला. नावं पण लिहिली नाही म्हणजे पाकिटं पण रियूज करता येतील. हो. आणि चले कसं की. ते पण जरा खुश होतील ना. आता बराच ब्रेक मिळणार आहे. 2 महिन्याचा तरी ब्रेक मिळणार आहे ना कामांना. म्हणून ते जरा पण खुश होतील. आणि आमची बुबू आणि आमची बुबू काय नेहमीच खुश असते. वा वा, वातावरण एकदम छान आहे. तू नको येऊ बुबू, तुला मारी आहे. चला काकीच्या घरी. आली काय? द्या आतमध्ये. येतं या. चप्पल काढवलं. या. कोण आहे? कोण नाही. मस्त आहे काकी. चला आता काकींना द्या गिफ्ट. हा मग त्यात येणार नाही. तिला काकी दमकवते ना. हे काकी सगळी. गिफ्ट माझं गिफ्ट ओ. छान आहे. चला आता काकीला घेऊन चला बस. आम्ही येते. चला आता तुम्हाला पण ब्लॉग कसा वाटला मला सांगा. आता तर काही ही पण आली इकडे. बापरे. चल तर बाहेर चल बाहेर चल. ती पण आली. चला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आपल्या घरीच आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच वेगवेगळे नवीन नवीन कंटेंट आम्ही तुम्हाला दाखवू. तर गाडी का आपल्याला जराशी घ्यायची पार्टी. ही पण आली काय? ही बघ ही बघ. अरे
चालले चला बाय बाय करा. बाय बाय चल, घरी चल. बाय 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 बाय. बाय बाय बुबू. बुबू बाय बाय कर. ए बाय बाय. इकडे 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 इकडे. ती जाते तिकडे.